जे वाजले आहेत 10:21. तर हे आपण जे प्रोडक्ट आहे हे आपण अमेझॉनवरनं बाय केलेलं आहे मोबाईल म्हणून. ते आज आपण इन्स्टॉलेशन करणार आहोत हिमालयनवर. हे कसं इन्स्टॉल करायचं, काय करायचं आहे ते तुम्हाला या मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे जर तुम्हाला बाय करायचं असेल तर ॲमेझॉनवर हे अवेलेबल आहे. हे आपण अमेझॉनवरूनच बाय केलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही तिथून पण जाऊन बाय करू शकता. तर बघूया कसं काय इन्स्टॉल करता येईल. ठीक आहे, तर बघूया. BULLKARTZONE मोबाईल BS3 किंवा हे BS4वर सुद्धा लागू शकतं. आपण याचं पॅकिंग काढून बघूया कसं काय आहे, कसं इन्स्टॉल करता येईल. ओके, आपण याचं पॅकिंग काढलेलं आहे बाहेर. हे अशा प्रकारे आहे. हे अशा प्रकारे आहे. हे आपल्या व्हीलशीटच्या समोर लागणार आहे आणि फ्रंट साईडला आपल्याला समोर त्याला इथे असा मोबाईल माउंट करून हे असं या तऱ्हेने हा होल्ड होणार आहे. इथे माउंट अशा तऱ्हेने आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. ते बघूया आपणच या व्हिडिओमध्ये. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हे सिमटॅक्सचे LED बल्ब ॲमेझॉनवरूनच बाय केलेले आहेत. याचीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे. सो याची प्राईज आहे 1199, पण आता कमी झालेली आहे ॲमेझॉनवर, त्यामुळे तुम्ही ॲमेझॉनवरनं हे घेऊ शकता. 360 रिफ्लेक्टिंग LED बल्ब्स. तर हे 4 नॉसमध्ये बल्ब्स येत आहेत आणि चांगलं ब्लिंक होतं आहे, कारण आपण इन्स्टॉल केलेलं आहे हिमालयनमध्ये. तर त्याचा मी व्हिडिओ केलेला इन्स्टॉल केलेला आहे. चांगले फ्लॅश फ्लॅश करतो आणि खूप चांगलं त्याचा परफॉर्मन्स आहे. ठीक आहे, हे तुम्ही हे सुद्धा तुम्ही ॲमेझॉनवरनं बाय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ओके, सो आपलं नेक्स्ट प्रोडक्ट असं आहे कार्बोनाडोचं टोटल बॅग. ही क्रॉस बॅग आहे. ही तुम्ही राईडला किंवा कुठेही ट्रॅव्हलिंग करत असता तर जर तुम्हाला तुमचं वॉलेट किंवा तुमचं मोबाईल किंवा तुमचे क्रेडिट कार्ड्स किंवा असे काही नॉर्मली गोष्टी आहेत हे ह्याच्यात राहू शकतात. हे तुम्ही कॅरी करू शकता बाईकवर, कारमध्ये किंवा कुठेही जवळपास जर तुम्ही जात असाल, ट्रॅव्हलिंग करत असाल तर याचा यूज चांगल्या ठिकाणी होऊ शकतो. ही अशी बॅग येते. ही पण ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथून पण हे सुद्धा बाय करू शकता. यांची स्वतःची सुद्धा वेबसाईट आहे. हे सर्च करून तुम्ही गुगलवर त्यांची वेबसाईटवर जाऊन तुम्ही ही गोष्ट बाय करू शकता. हे चांगलं प्रोडक्ट मी यूज केलेलं आहे. आता मी जस्ट तामिनी घाटामध्ये गेलो होतो, अलिबाग टू तामिनी घाट. त्याच्यामध्ये मी यूज केलेले आहे. राईड करताना कुठल्याही गोष्टीचे कम्फर्टेबल आहे, कुठल्याही गोष्टीचा याचा त्रास नाही आहे. इथे तुम्ही वॉलेट किंवा तुमचा मोबाईल वगैरे ठेवू शकता. 3 पॉकेट दिलेले आहेत तिथं. इथे एक आहे, इथे एक आहे. इथून चार्जर केबलसुद्धा तुम्ही काढू शकता. जे बघताय इथून तुम्ही तुमच्या मोबाईलची चार्जर केबलसुद्धा काढू शकता, मोबाईल चार्ज करू शकता. ऑनलाईन एक टी-शर्टसुद्धा याच्यात राहू शकतं, 1-2 टी-शर्ट्स राहू शकतात. आणि याची कॅपॅसिटी चांगली आहे आणि चांगल्या क्वालिटीची बॅग आहे. ॲमेझॉनवरनं बाय केलेले आहेत. ते आल्यावर मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवेल. पण आता सध्या पहिलं आपल्याला मोबाईल माउंट इन्स्टॉल करायचं आहे, ते बघूया.